वो करता काय असा कर. आणि हय मेन कसं बा पाणी काढूक शिकवतच. अरे रे रे या पाण्याचा कट जाय. काय पाणी भरचा लागतं बघा. नाहीतर का बघा तरी हे ह्याच्यात होता बघा बादलीने पाणी वतूचा लागतं. निवळ निवळ निवळ. कसा वाटतं मॅडम भारी लग्न. आपल्या गावात करता तर ही मजा येणार होती. मग तुमका मुंबईत करूची हो हा सांगत होता गावात करूया. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, मी आता मामाच्या घरी इलं आहे. उद्या लग्न म्हणून आज तयारी चालली आहे सगळी. आता आपण बघूया काय काय तयारी चालली आहे ती. तर मी आता मुंडग्यात आहे. साखरपुड्याचा व्हिडिओ बघितला असाल. तर आता आज पुण्यवचन वगैरे हळद वगैरे. तर आता आपण बघूया कोकणात लग्न कसं करतात. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलाच असाल कोकणातील लग्न आमचा. आता माझ्या घरी होता माझ्या आत्या बहिणीचा आणि आता माझ्या मामी बहिणीचं लग्न. तर चला बघूया काय काय तयारी चालली आहे ती. मित्रांनो ही बघा अशी तयारी चालली आहे. आणि मांडव घालूचो कारण जेवण करणारी आहेत उद्या लग्नाची. तर त्यांच्यासाठी सावली म्हणून मांडव घालूचो. बाबा यो नारळ पाडता लोकांच्या नाहीतर का. एवढी तोलाची ना वरती एक बांधा कोई ना. थांब थांब तकड नदी असं का भुतूर नदी झापा झापा देता सगळे सजावट चालली आहे. तर मित्रांनो हे मुंग्यात आमच्या एकच हे गंमत खरी. मेन पाणी काढण्याचं मेन ह्या काम. एवढा सगळा पावड्याचा हातानं काढूचा ना पाणी. मग मेन काम ह्याच सगळ्यात. तकडे एक दोरी घेऊ होती. दोरी काय गो मी आता बघ काय करते आगच करते पाणी काढूची. हो चल लागतं काय पाणी काढूचं असं का भरूचं गोतूचं. तर मित्रांनो हे पाणी भरण्याची धांदल आता मी आणतोय. इकडे उद्याचं जेवण असल्या कारणानं आज पाणी भरून ठेवूचा. मुंबईवाले पोरखो हा. धर थांब हळू. तर हीच मजा अकडे पाणी भरूचीच मजा. आणि सगळेजण पाणी भरूक लागले आहेत. म्हणजे तुमका बघत असणाऱ्यांका आठवत असतात जुनी जण पाणी भरतात ते. मग पाणी नळात पाणी सोडित नाही. त्या नळात पाणी नसल्या कारणाने परिस्थिती इलेली आहे. ते भरान दे तरी येऊन येणार वाटतं मला. मेन काम ह्यो करणार.
तर 1000 लिटर पाणी भरूचा आणि माणूस बारी मागवलेत पाणी भरण्यासाठी. चला चला पटापटा. हो मावशी मामी टाक्या इथे ठेवू आणून सगळ्या टाक्या भरून देतात. चालू ती झाली ना भरून. राहून दे आतमध्ये गरम होतात आहे बरोबर आले. रे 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 थांब रे. नाही नाही पाहुण्या ती तळ्यात राहून दे. काय उन्हात तापतली. ते नाही तिथं आत ठेवलं. हे खाली करू ना आपण. हो भाऊजी हे खाली करता तिकडे आहे ना दोघं जण 2 हांड्यानं. अरे हे घेवा कळशी आधी पाणी भरूक चला. चला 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 भारत. चल तू राबत काय या केलं नाही नाही अजून भरता. धाव धर चल. भांडी यादी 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 भांडी एक तर कमी पडतो. अरे थांब पिळवटा नको. हे का व्हायरलच करूच काय पाणी भरचा लागतं बघा. नाहीतर का बघा तरी हे ह्याच्यात होता बघा बादलीने पाणी वाचूचा लागतं. निवळ निवळ निवळ. आमच्या मामाकडे हीच हा परंपरा अजून. पाणी हाताने काढूचा पंप बिंप काय नाही हा. त्यामुळे सगळं पाणी माझ्यावरच हेक्टर भरण्याची आता बायकोकडे दी. आणि आता ही बघा माझी बायको पाणी काढण्याच्या ह्याच्यात प्रॅक्टिस का पाणी काढता. करता काय असं कर. आणि हय मेन कसं बा पाणी काढूक शिकवतच. अरे रे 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 या पाण्याचा कट जाय. एका ताने नाही ओढूचा दोनवले जाऊ काय पुढे. तो इथे सब आवडेत तरी अशी धर धर. पाणी भरूसाठी एका खास मागवलेलो मुंबईवरना. बघ दाखवते तुला ताई. बघ जरा ताई दाखवतात. पिंकी ताई दाखवतात बघ. ह्यो नवीन येईल झाला ना. चला मग दोरी गुटाळा. हे तकड्या खाई नेता बाबा. चप्पल घालून येतो माझा नाही तर. आणि अकडे जेवणाची गडबड चालली. चल तर मित्रांनो आता प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत असता. तर आता मी मामासोबत चाललंय. आमंत्रण देऊचं असतं देवळात. पत्रिका देऊची आणि 5 घरांका आमंत्रण सांगायचं असतं. तर आता भगवती मंदिरच्या देवळात जाऊया. झाला वाजपेयी येते का डान्स कधी ना. संध्याकाळी 1 man शो नक्की ना. किंग ऑफ द सातारा. हा हे साताऱ्यावर नाही इले भाऊजी खास. पावडर उठली हा. बाकीची काय वाईट माझ्या मार रे. सांभाळायची वाटी घालायचं की नाही चप्पल.
तोंडात पावडर तरी लाव. मित्रांनो, आतमध्ये कॅमेऱ्याने परवानगी नाही, त्यामुळे बाहेरूनच दाखवतोय. मंदिरात आमंत्रण देऊन झालं आणि आता 5 घरांका देवचा लागतं, अशी पद्धत आहे इकडची. तर चला आपण आता जाऊया. आता 7 वाजता पुण्यवचन, उद्या दुपारचं 12:15 मुहूर्त. लग्नात कुटुंब परिवार येवचा मान निश्चित नको हजर गमाक वयस माका ते. बगडेता मिनमिना फिरता वाईट तरी लागता. बरं आहे ना? संध्याकाळी पुण्यवचन, 12:15 मुहूर्त. लग्नात सगळ्यांनी यायचं. दादापासून हा घरी दोघे आता आमंत्रणाचं नारळ. कसं वाटतं मॅडम? भारी लग्न. आपल्या गावात करता तर ही मजा येणार होती. मग तुमका मुंबईत करूची हो. हां सांगा तुझा गावात करूया. तर मित्रांनो, चालत चालत धमाक झाला आणि आता हे शेवट घर राहुला.
घरांका आणि आता 7 वाजता पुण्यवचन आहे. तर आपण आता पुण्यवचन भेटूया. तोपर्यंत इकडे जेवणाची तयारी वगैरे चालली आहे. हे बघ डाळ. झाला घे झाला. आता पापड बाजूचे पापड भाजूचे बाकी पुरा जोरच केलास. ह्या काय सांबारा की भाजी शोले हा ए तर इकडे शोल्या चण्याची उसळ मस्तपैकी डाळ भात भाजी. जेवण तिकडे करू पंडिताकडे पंडिराचं आणि जेवण आणणार कधी बाटल्या भरून आणतले आणि वाढणार का पक्याच्या घरात थोड्या बाप पाहुण्या का बायका